महिलांना दागिन्यांची मोठी हौस असते. आयुष्यभर राब राब राबून संसाराचा गाडा हाकत असताना त्यातूनही थोडीफार बचत करून महिला दागिने बनवतात. पण हेच दागिने काही वेळा त्यांच्या जीवावर बेतात. सोने चांदीचे दागिने चोरून ते बाजारात विकले की लगेच हातात पैसा येतो या समजातून चोरटे लुटमार करत असतात. काही वेळा दागिने वाचवण्याच्या विचाराने जीव गमावण्याची वेळ येते. याचीच विदारक दर्शन घडवण्याची घटना मुंबईत नुकतीच घडली आहे. काय आहे ही घटना पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मोहम्मद फैज रफिक सय्यद उर्फ बाबा वय 27 हा पत्नी आणि छोट्या मुलांसह चिंदी गल्ली वडाळा येथे राहत होता. या चिंदी गल्लीमध्ये पूर्वी सुग्राबी हुसेन मुल्ला वय 27 ही महिला राहत होती. गेले 25-30 वर्ष ती या परिसरात राहत असल्याने तिला परिसरात सगळेच ओळखत होते. एक कष्टकरी प्रामाणिक महिला अशी तिची ओळख होती. तिला दोन मुले आहेत. एक मुलगा रमजान मुल्ला हा वडाळा येथे राहत होता तर दुसरा रशीद मुल्ला हा उल्वे नवी मुंबई येथे राहत होता. मुलांचे संसार सुरू झाले होते तेव्हा सुब्राबी ही तिचा मुलगा रशीद याच्याकडे हिम्मतनगर वडाळा टीटी टर्मिनल पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहत होती. पण आयुष्यभर तिने कष्ट केले असल्याने तिला घरी बसून राहणे मान्यच नव्हते. हातपाय चालतात तोवर काम करावे आणि कष्टाची भाकरी खावी या विचाराने त्या काही घरची कामे करून आपला उदरनिर्वाह करत होत्या. गेली 20 वर्ष सुब्राबी या एका वकिलाच्या घरी प्रामाणिकपणे काम करीत होत्या. घराजवळच राहणारा मोहम्मद फैज रफिक सय्यद उर्फ बाबा याच्याशीही त्यांची ओळख होती. दिनांक 24 ऑक्टोबर रोजी सुब्राबी घरकाम आटपून सायंकाळी 5:30 सुमारास घराकडे निघाली होती. ती लगबगीने निघाली असतानाच तिला मोहम्मद फैज रफिक उर्फ बाबा याने आवाज दिला. तो तिच्या परिचयाचा असल्याने त्या लगेच थांबल्या आणि त्याच्याकडे गेल्या. यावेळी सुब्राबी यांच्या अंगावरील दागिने पाहून मोहम्मदला मोह सुटला. त्याला तिच्याबद्दल सगळी माहिती होती त्यामुळे तिच्या अंगावरील दागिने लुटण्याचा त्याने विचार केला. तो तातडीने तडीस नेण्यासाठी त्याने जलद गतीने हालचाली केल्या. तो तिला चहा पिण्याच्या निमित्ताने घरात घेऊन गेला. यावेळी घरात कोणीही नव्हते. मोहम्मदची पत्नी त्याच्या नातेवाईकांकडे गेली होती. घरात फक्त तो आणि सुग्राबी असे दोघेच होते. या संधीचा फायदा घेऊन तो सुग्राबीकडे दागिन्यांची मागणी केली. हे ऐकून सुग्राबी चपापली. तिला काय बोलावे हेच कळेना. त्याने चहाला म्हणून बोलवले पण याच्या मनात वेगळंच आहे हे तिच्या लक्षात आले होते. ती मनातून घाबरली होती. त्याच्या घरात दुसरे कोणीच नसल्याचे तिच्या लक्षात आले होते पण तो तिच्या ओळखीचा असल्याने तिला काही वाटले नाही. पण त्याने दागिने मागितल्यानंतर मात्र तिला काय बोलावे ते सुचेना. ती घाबरली आणि बाहेर निघून जाण्याचा प्रयत्न करू लागली पण तो सावध होता. ती जागची उठत असतानाच त्याने तिच्या डोक्यात लोखंडी रॉडचे लागोपाठ घाव घातले. यातच सुग्राबी हिचा जागेवरच मृत्यू झाला. काही क्षणात काय झाले हे त्यालाही समजले नाही. तो भानावर आला तेव्हा उशीर झाला होता. त्याच्या हातून घडलेल्या गुन्ह्यामुळे तो खजील झाला. हे शेजारील रहिवाशांना समजले तर आपली खैर नाही. पोलीसही आपल्याला सोडणार नाहीत असे एक नव्हे अनेक विचार त्याच्या मनात गुळू लागले. काही झाले तरी हा खून लपवायचाच या विचाराने त्याने हालचाली चालू केल्या. त्याने मृतदेह एका गोणपटात भरला. त्यानंतर त्याने ती गोणी घरातील पोटमाळ्याच्या खिडकीतून बाहेर फेकून दिली. आजूबाजूला कोणीही नसल्याची खात्री करून त्याने मृतदेहाची विल्हेवाट लावण्याची तयारी केली. तिची ओळख पटू नये यासाठी त्याने मृतदेहाला आग लावली. मृतदेह जाळून त्याने पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. दिनांक 26 ऑक्टोबर 2023 12:00 सुमारास श्रीकांत सुदाम सोनावणे हे BPT रेल्वे स्टेशन इन्चार्ज ट्रॅक्स एक्झामिनेशन करत असताना त्यांना 70 वर्षीय महिलेचा मृतदेह अर्धवट अवस्थेत जळालेला आढळून आला. त्यांनी लगेच या घटनेची माहिती वडाळा पोलिसांना दिली. त्या दिवशी वडाळा पोलीस ठाण्यात महिला ड्युटी ऑफिसर अमृता गारोळे या होत्या. त्यांनी या घटनेची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मिलिंद जाधव, पोलीस निरीक्षक विकास महानोरकर यांच्या कानावर घातली. ते पोलिसांसह घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी मृतदेहाची व घटनास्थळाची पाहणी केली. अर्धवट जळालेला मृतदेह, अर्धवट जळालेले हातपाय
मेहंदी लावलेले लाल रंगाचे केस जळलेल्या अवस्थेत आढळून आले. परंतु मारेकऱ्यांनी कोणताच पुरावा मागे ठेवला नव्हता. पोलिसांनी तो मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयाकडे रवाना केला. फिर्यादी श्रीकांत सुदाम सोनावणे यांनी दिलेल्या तक्रारीवरून वडाळा पोलीस ठाण्यात कलम 302 आणि 201 अन्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली. या दरम्यान एका महिलेचा अर्धवट अवस्थेत जळलेला मृतदेह आढळून आल्याने वडाळा परिसरात खळबळ उडाली होती. पोलिसांची 12 पथके तयार करण्यात आली. ही पथके गुन्ह्यातील मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी वडाळा पोलीस ठाणे हद्दीतील चिंदी गल्लीतील नित्यानंद नगर, शहीद भगतसिंग नगर, संगमर नगर तसेच माटुंगा पोलीस हद्दीतील कोणी महिला बेपत्ता आहे का याबाबत चौकशी करण्याकरता रवाना करण्यात आली. तसेच मृतदेहाची फोटो व मृतदेहावरील दागिन्यांचे फोटो काढून वडाळा पोलीस स्टेशन व आजूबाजूच्या परिसरात सोशल मीडियावर प्रसिद्ध करण्यात आले. पोलिसांच्या तपासाची चक्रे वेगाने फिरू लागली असताना शहीद भगतसिंग रोड चिंदी गल्ली येथील महिला अरिफा काझी यांच्याकडे चौकशी करण्यात आली. तेव्हा 3 ते 4 दिवसांपासून त्यांच्याकडे काम करणारी महिला सुग्राबी हुसेन मुल्ला ही कामावर येत नसल्याचे समजले. पोलीस तपासादरम्यान सुग्राबी मुल्ला यांचा रमजान मुल्ला मुलगा हा वडाळा संगम नगर वडाळा तर दुसरा मुलगा रशीद मुल्ला हा उल्वे नवी मुंबई येथे राहत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी दोन्ही मुलांचे घर गाठून व त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे त्यांच्या आईबद्दल विचारणा केली तेव्हा ते म्हणाले की आमची आई सुग्रावी शहीद भगत सिंग नगर रोड परिसरात राहणाऱ्या आरिफा काझी यांच्याकडे घरकाम करण्यासाठी जात असे. मात्र गेली 3-4 दिवस झाले आई त्यांच्याकडे घरकाम करण्यासाठी गेलीच नाही असे आम्हाला काझी यांनी फोन करून सांगितले. परंतु आई नवी मुंबई येथे राहणाऱ्या मुलाकडे गेली असावी म्हणून चौकशी केली नव्हती कारण आई अधूनमधून नवी मुंबई येथे राहणाऱ्या मुलाकडे जात होती. घटनास्थळी सापडलेले प्राप्त दागिने आणि काही फोटोग्राफ मुलांना दाखवले. ते बघून मुलांनी हे आमचीच आई असल्याचे सांगितले. आता महिलेची ओळख तर पटली होती पण तिचा इतका निर्दयीपणे कोणी खून केला असेल याचे रहस्य अजून उलगडलेच नव्हते. हिच्या दोन्ही मुलांची कसून चौकशी केली परंतु त्यातून काहीही निष्पन्न झाले नाही. गुन्ह्याच्या अनुषंगाने श्वान पथक, फिंगरप्रिंट, न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा, कालिना शांताक्रुज मुंबई यांच्या मदतीने घटनास्थळावरून भौतिक पुरावे मिळवण्यासाठी मदत झाली. तसेच घटनास्थळावरील CCTV कॅमेऱ्यात तपासून आरोपीचा शोध घेण्यात आला. खबऱ्यांकडून काही माहिती मिळते का याची देखील चाचपणी करण्यात आली. त्याचवेळी शहीद भगतसिंह रोड चिंदी गल्ली येथील इंटरनल दोस्ती कोऑपरेटिव्ह सोसायटीमधून सुग्राबी मुल्ला ही घरकाम करण्यासाठी जात होती. ती तिथून बाहेर पडताना दिसली. समोर असलेल्या मोहम्मद फैज उर्फ बाबा याच्या घरात घुसली. त्यामुळे पोलिसांनी चौकशी करण्यास सुरुवात केली. पोलिसांना ते घर संशयास्पद वाटले. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्याने उडवा उडवीची उत्तरे दिली. ते शेवटी मोहम्मद फैज उर्फ रफी बाबा याने पोलिसांजवळ गुन्ह्याची कबुली दिली. एका ओळखीच्या तरुणाने बोलावले म्हणून 70 वर्षीय महिला त्याच्या घरात गेली. त्याने चहाच्या निमित्ताने बोलावले असले तरी त्याची नजर तिच्या दागिन्यांवरती होती. त्याने तिला धमकावत दागिन्यांची मागणी केली तेव्हा ती वृद्ध महिला घाबरली आणि ती तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करीत असताना त्याने तिचा जीव घेतला. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि अशा सत्य घटनेवर आधारित नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.